महाराष्ट्र सुरक्षा बलमध्ये निवड कशी होते? महाराष्ट्र सुरक्षा बल स्वतंत्र भरती प्रक्रिया राबवत नाही. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरतीमधील वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी प्रतीक्षा यादीवरील वेटिंग उमेदवार यांची यादी प्रसारित केली जाते. त्या यादीमधील इच्छुक उमेदवार यांची कागदपत्र पडताळणी करून महाराष्ट्र सुरक्षा बलच्या प्रशिक्षणकरिता थेट निवड केली जाते. ज्या उमेदवारांची प्रशिक्षणकरिता निवड झाली आहे त्यांचे चरित्र पडताळणी, पोलीस व्हेरिफिकेशन व अयोग्य तपासणी, मेडिकल प्रक्रिया यातून अंतिम निवड केली जाते व प्रशिक्षणकरिता बोलावले जाते. प्रशिक्षण हे महाराष्ट्र पोलीस यांच्या राज्य राखीव पोलीस दल यांच्या मार्फत वेगवेगळ्या गटांमध्ये 45 ते 60 दिवसाचे प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षण पूर्ण होताच त्यांना महाराष्ट्र राज्यात कोणत्याही ठिकाणी कर्तव्यावर पाठवले जाते.